आपल्या शहरातील प्रत्येक घडामोडी लेटेस्ट अपडेट पाहण्यासाठी आपल्या पब्लिक मीडिया चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. बदलापूर गाव बॅरेज डॅम जवळील पवार फार्म हाऊस मधील एक गाय चोरी करून तिची कत्तल करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या फार्म हाऊस मध्ये काम करणाऱ्या दत्ता यांच्या पत्नीला गोठ्यातील एक गाय गायब असल्याचं निदर्शनास आलं. त्यांनी आजूबाजूला शोधून पाहिलं, मात्र गाय मिळून आली नाही. कशा प्रकारे या गायीची चोरी झाली हे दत्तानं सविस्तर सांगितलंय. या अगोदर आपली मेमध्ये गाय नेली होती, त्याच्यानंतर सप्टेंबरला सेम घटना घडली. सप्टेंबरला पण मी मेला जेव्हा गेली तेव्हा पण कंप्लेंट केली पोलिसांना. पोलिसांनी फक्त सांगितलं का ह्याचा तपास चालू आहे. त्यानंतर सप्टेंबरला हीच घटना घडली. सेम हीच कंडिशन त्यांनी तसंच कंप्लीट केल्यानंतर तपास चालू आहे हेच सांगितलं. त्यानंतर डिसेंबरला आता 23 तारखेला कहर झाला. हे जेव्हा घटना घडली तेव्हा आम्ही गायचा वेळ पण तेवढी नव्हती. 8:30 वाजता ही घटना घडली. 8:30ला घटना घडल्यानंतर 8:30-9च्या दरम्यान घडल्यानंतर माझे वडील त्या गायीच्या पाऊलखुणावर गेले असता तिकडे आम्ही शोध चालू केला. गाय का फार लांब गेली नाही याचा अंदाज होता. आम्ही तर शोधत असताना 2-4 लोक संशयात वाटली. ते लाईट रिक्षाचे ऑफ वगैरे करून येत होते तेव्हा आम्हाला संशय आला का हेच लोक असतील 100%. कारण लाईट ऑफ करून कोण कशासाठी येईल एवढ्या रात्री तिकडे. मग 1:30च्या दरम्यान आम्हाला खटखट आवाज यायला लागला. मग त्या दिशेने आम्ही आवाजाच्या दिशेने गेलं असता आम्हाला बघितलं तर ते आमची गाय तिथं कापलेल्या अवस्थेत भेटली. त्यानंतर ते 2-4 लोक तिथून पळून जाताना 3-4 लोक बघितले आम्ही, पण जाताना त्यांची रिक्षा वगैरे तिथंच सोडली होती. आम्ही दचकलो. त्यांच्याकडे मोठे हत्यार होते, हे होते. त्यामुळे आम्ही काय तिथं पुढे गेलो नाही. पण ते पळाली. त्याच्यानंतर मग पोलिसांना माहिती दिली. पोलीस आली, पण त्यानंतर त्यांनी पंचनामा वगैरे केला. त्याच्यामध्ये 1 का 2 आरोपी पकडलेत असं पोलीस सांगतात. पण माझं म्हणणं एवढंच आहे की ही वारंवार घटना घडत राहणार आहे, तर हे कुठंतरी थांबल्या पाहिजेत. बदलापूर पश्चिम पोलिसांना याची माहिती देण्यात आली. त्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी सगळ्या घटनेची चौकशी सुरू केली. यानंतर पोलिसांनी अवघ्या काही तासामध्ये 2 आरोपींना अटक केली आणि तपासाची सूत्र तात्काळ हातात घेऊन पोलीस हवालदार जाधव, दळवे, पाटील, खडके, मस्कर यांनी 2 तासामध्ये व्यवस्थित चांगला तपास करून यातील ज्यांनी गाय चोरली तो इमाम अब्दुल रफिक शेख याला ताब्यात घेतले आणि त्याच्याकडे सखोल चौकशी करून गुन्ह्यात त्याचा सहभाग निष्पन्न झाल्याने त्याला सदर गुन्ह्यात अटक केली. त्यामध्ये आपल्याला ती जी गाय चोरल्या गेली होती ती बदलापूर शाळा जी आपल्या मेन रोडला चिंतामण चौकच्या इकडे आहे त्याच्या पाठीकडे नदीकडचा भाग आहे, त्या ठिकाणी त्याने ती कापली होती. दरम्यान गायींची चोरी करून त्यांची कत्तल करण्याचे अनेक प्रकार समोर येत आहेत आणि त्याच्यामुळे पोलिसांनी या प्रकरणी मोका लावावा अशी मागणी करण्यात येते. खतोरे साहेबांशी आम्ही बोललोय आणि खतोरे साहेबांनी पण याचं आश्वासन दिलं आहे की योग्य प्रकारे कारवाई करण्यात येईल. ही अत्यंत निंदनीय अशी घटना आहे आणि हा प्रश्न एवढा भावनेशी जुळलेला आहे की गायी कापल्या गेल्या हे अत्यंत चुकीचं आहे. या अगोदर देखील 2 घटना घडल्या होत्या. तेव्हा पोलिसांनी फक्त आम्ही कारवाई चालू आहे, आरोपी शोधतोय आम्ही, पण तसं काय सापडलं नाही. पण यावेळेला मात्र कहर झाला. आमच्या जागरूक सजगतेमुळे आरोपी पकडले गेले आणि त्यांना मोका लावायचा पोलीस विचार करत आहेत. त्यांना मोका लावावा अशी पोलिसांना विनंती करतोय. जर असं नाही घडलं तर मला न्यायालयाचे दरवाजे ठोठावल्याशिवाय पर्याय नसणार. थँक्यू. याआधी बदलापूर गाव परिसरातील एका प्रकरणात पोलिसांनी मोका अंतर्गत कारवाई केली. मात्र असं असताना देखील आरोपींकडून वारंवार गायी चोरी करून त्यांच्या कत्तली केल्या जात आहेत आणि त्यामुळे या प्रकरणी आणखीन कडक कायदे करून गुन्हेगारांना शासन व्हावं अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. पब्लिक मीडिया ब्युरो रिपोर्ट.